You're watching Ahmednagar City Channel. आताची मोठी बातमी. गोवा राज्यात विक्रीस असलेल्या विदेशी मद्याची कंटेनर मधून वाहतूक केली जात होती. राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाने कारवाई करत कंटेनरसह मद्याचा मोठा साठा जप्त केला असून गुरुवारी नगर पुणे रोडवरील पळवे तालुका पारनेर शिवारात ही कारवाई करण्यात आली. या कंटेनरमध्ये 750 मिलीचे विदेशी मद्याचे 1600 बॉक्स तसेच 180 मिलीचे 950 बॉक्स होते. विदेशी मद्यासह कंटेनर MS04EL6050 असा अंदाजे 1,21,50,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून कंटेनरमधून विदेशी मद्याची वाहतूक केली जाणार असल्याची खबर राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार कंटेनरमधून वाहतूक करत असताना वाहन चालक प्रदीप परमेश्वर पवार राहणार तांबोळी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर यांच्या ताब्यातून मद्यसाठा जप्त केला आहे. सदर विदेशी मद्यसाठा गोवा राज्यातील महाराष्ट्र सीमेजवळ ताब्यात घेऊन नाशिक येथील टोलनाक्यावर घेऊन जात असल्याचे चौकशीत समोर आले आहे. बेकायदेशीरपणे परराज्यातील मद्याची वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बापू भोसले खवणी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर, निखिल कोकाटे राहणार तांबोळी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर यांचा गुन्ह्यात सहभाग आहे. पुढील तपास निरीक्षक OB बनकर करत आहे. सदरची कामगिरी राज्य उत्पादन शुल्कचे पुणे विभागातील उप आयुक्त अनिल चासकर, अहमदनगरचे अधीक्षक गणेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उप अधीक्षक BT घोरतळे, निरीक्षक बनकर, दुय्यम निरीक्षक RP दांगट, दुय्यम निरीक्षक डोले, सहाय्यक दुय्यम निरीक्षक संजय विधाते, जवान निहाल उके, सूरज पवार, NR ठोकळ, शुभांगी आठरे यांच्या पथकाने ही कारवाई केली. ब्युरो रिपोर्ट, ATV न्यूज, अहमदनगर.